सारंग नक्कीच स्वप्न कुठेतरी अधुरं राहिलंय, परंतु नक्कीच पुढच्या वर्षी नक्कीच प्रयत्न करायचे निखिल, त्यासाठी शुभेच्छा असतील. त्यानंतर मित्रांनो या खेळाडूसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन देत, कारण विशालला खरेदी करत असताना फक्त 500 पॉइंट वरती घेतलं गेलं होतं आणि त्या गोलंदाजाने आपल्या संघाला फायनल पर्यंत मजल मारून दिली आणि तो गोलंदाज त्यासाठी विशालसाठी पारितोषिक लागलं होतं. योगेशजी माने यांच्याकडून ओव्हर हॅट्रिक साठी 3000 रुपये, तसेच देवरुखचे चाहते होते त्यांच्याकडून 200 रुपये आणि संघ मालक आदिष्टी बॉईज रत्नागिरीचे संघ मालक यांच्याकडून 500 रुपये असे 3700 रुपयाची धनराशी दिली जाते. इथे योगेशजी माने यांच्याकडूनच ही धनराशी स्वीकारायची. नक्की या खेळाडूसाठी जोरदार टाळ्या होऊन दे मित्रांनो. चांगली गोलंदाजी केली आपल्या संघासाठी, परंतु नक्कीच अपयशी ठरला फायनल पर्यंत. त्यानंतर बक्षीस वितरणाकडे वळत असताना या संपूर्ण टुर्नामेंटसाठी आपल्याला चषक दिले गेले होते. श्री कुमारी जुई योगेश माने, श्री योगेश राजाराम माने यांच्याकडून. त्यानंतर वैयक्तिक चषक देण्यात आले होते कुमारी साईशा प्रशांत गुरव, तसेच श्री प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून देण्यात आले होते. तसेच या संपूर्ण टुर्नामेंटसाठी मालिकावीरासाठी बॅट दिली गेली होती. ते आमचे मित्र नवीद खान फैस्पोर्ट ओनर रत्नागिरी यांच्याकडूनही देण्यात आले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच फलंदाजासाठी आणि पिंटू आता 1 मिनिट घेईन. लास्ट गिव्ह अवे हे बक्षीस आहे ते आपण काढूया आणि लास्टचा गिव्ह अवेचा मानकरी कोण ठरणार? लास्टचा गिव्ह अवेचा मानकरी कोण आहे? पहिल्यांदा आपण कमेंट वाचूया आणि कमेंट आहे जीपीएल म्हणजे गणपतीपुळ्याची शानदार मानदार ओळख, अशी कमेंट आहे. या कमेंट साठी एकदा जोरदार टाळ्या. आणि नाव आहे संदेश पायरे. शेवटचा गिव्हअवेचा मानकरी ठरलाय संदेश पायरे. कुठे आहे का इथे संदेश पायरे? ओमकार शेलार या सामन्याचा सामनावीर. त्यानंतर आपण बक्षीस वितरणाकडे जायचंय. या मॅचचा सामनावीर जो आपण पहिल्या मॅच पासून काढत आलोय, या मॅचचा सामनावीर गेम चेंजर ओनली राज तोडणकर सामनावीरचा मानकरी ठरलाय. फायनल मॅचचा सामनावीर 17 चेंडूवरती अप्रतिभाची खेळी याने केली होती. एक गेम चेंजर फलंदाजी केली. होनमॅन शो ज्याने केला, होनमॅन आर्मी सारखा लढला, तोच म्हणजे राज तोडणकर. पिंटू आता ओव्हर टू यू. आमचे मित्र वैभवजी पवार हे आपल्याला सन्मानित केलंय. अमितदादा घनवटकर यांच्याकडून हे सामनावीरासाठी सन्मान चिन्ह दिले गेले, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. हॅलो, खरं तर धन्यवाद देतो की पिंट्या त्याचं पहिलं तर, कारण एक उत्कृष्ट अशी स्पर्धा तुम्ही ते भरवता आणि अभिनंदन करतो माझ्या टीमचं की त्यांनी ते हे यश जे आहे ते प्राप्त केले. फायनल आपण जिंकलोय. उपविजयी संघाचं सुद्धा मी तितकंच अभिनंदन करतो. पण आणि एक खरं तर हे मॅन ऑफ द मॅच जे मला मिळालं ते फलंदाजीमुळे मिळालं. पण तसं जर या टुर्नामेंटमध्ये बघितलं तर एक 70 ते 80 धावा म्हणजे एक नथिंग असं आपण म्हणू शकतो, कारण त्या चेस होण्याला एक धावा होत्या. आणि हे माझं जे मॅन ऑफ द मॅच आहे ते मी आमच्या टीममधला अक्षय गुरव पांड्याला देऊ इच्छितो. कारण तसं बघायला गेलं तर
पांड्याने आम्हाला या मॅच मध्ये आणलं. गोल्डन षटक हे जे आहे ते 2 धावांचं टाकणं ही काही सोपी गोष्ट नाही आणि ते एक असं म्हणजे आपण म्हणतो इम्पॉसिबल अशी जी गोष्ट आहे, पण त्याने ते पॉसिबल करून दाखवलं आणि त्याच्यामुळे आम्ही ह्या अंतिम सामन्यामध्ये विजय प्राप्त करू शकतो. माझा कोणत्याही असा हेतू नाही आहे की जे तुम्ही मला मॅन ऑफ द मॅच निवडले ते तुम्हाला म्हणजे तुम्हाला दुखवायचा कुठल्याही प्रकारचा हेतू नाही आहे, पण जे माझ्या मनामध्ये आहे ते मी तुम्हाला इथे व्यक्त करतोय. आणि हो 100% अगदी अक्षयला मी माझं मॅन ऑफ द मॅच डेडिकेट करतो. गोल्डन षटक सगळ्या मॅच मध्ये टाकलं आणि मेन म्हणजे ज्या सामन्यामध्ये आम्हाला गरज होती त्या सामन्यामध्ये त्याने 2 धावांचं षटक टाकलं. त्यामुळे मी माझं मॅन ऑफ द मॅच त्याला देऊ इच्छितो. थोडासा समोरचा बक्षीस तिकडे थोडासा सरक. आणि सर्वाधिक मोठं काय असतो, मोठा खेळाडू काय असतो, तो स्वतःच बक्षीस दुसऱ्या खेळाडूला देतो. हा राजसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ देत. स्वतःच बक्षीस दुसऱ्याला माहिती होतं, त्याने सामना जिंकवून दिलाय, पण राजने जोरदार कामगिरी केली होती, पण अक्षयची तीच की कामगिरी होती. उलटी पिंटू आता आपण सत्कार करत असताना नक्कीच इथे सत्कार राहून गेले, कारण ही स्पर्धा संपन्न करत असताना आमच्या कॉम्बॉक्स मध्ये नक्कीच स्कोरर म्हणून लाभले होते आमचे मित्र मयुरेश देवरुखकर असतील, त्यानंतर उमेश मादे असतील. त्यांनी देखील यायचंय आणि आपला सत्कार स्वीकारायचा आहे. नक्कीच गडबडीमध्ये राहून गेला होता. मंडळाचं सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ आणि बुके आर्यनजी माने, उमेश मादे यांचा इथे सन्मान केला जातोय, कारण यांच्यामुळे ही स्पर्धा अपूर्ण आहे. कारण पूर्ण 5 रजनी बघितलं तर स्कोररचं कमी कधी खेळू दिली नाहीये. उमेश मादे आमचे मित्र आहेत. प्रशांत दादा गुरव यांनी हा सन्मान द्यायचा आहे. उमेश मादे, त्यानंतर मयुरेश देवरुखकर यांनी देखील यायचंय, आपला सन्मान स्वीकारायचा आहे प्रशांत दादा गुरव यांच्याकडून. त्यानंतर आपल्याला मयुरेश देवरुखकर इथे जर का हजर असतील त्यांनी देखील यायचंय. मयुरेश देवरुखकर, विशालजी निमरे यांनी देखील यायचंय. यांनी देखील मोलाचं सहकार्य केलं गेलं. मंडळाचे सदस्य असतील, मयुरेश देवरुखकर जर का इथे उपस्थित असतील त्याने यायचंय. ठीक आहे, आपण तुमची भेटवस्तू तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल. मयुरेश देवरुखकर हजर असा तर उपस्थिती दाखवायची आपली. आपण वॉच विनर आहेत त्यांना इथे वॉच दिले जाते. त्यानंतर बक्षीस वितरणाकडे जाताना दिसू. नावा ज्याच्या प्रकारे पुकारले जाते त्यावेळी आपली स्मार्ट वॉच घेण्यासाठी कळंगाच्या दिशेने या. काढून ठेव. पहिल्या रजनीतील कुणाल क्रिएशन @007 हे स्मार्ट वॉच दिला गेलाय. कुणाल बेंद्रे हा पहिला स्मार्ट वॉचचा मानकरी होता पहिल्या रजनीमधील.
दुसरा मानकरी ठरला होता स्मार्ट वॉच मधील हर्ष खेऊर. हर्ष खेऊर याला विनंती करेन आपण या ठिकाणी यायचं असेल. दुसरा स्मार्ट वॉचचा मानकरी हर्ष खेऊर. चला वेळ नाही आपल्याकडे, लवकर ये. हर्ष खेऊर स्मार्ट वॉचचा मानकरी. हर्ष खेऊर दुसऱ्या स्मार्ट वॉचचा मानकरी. सिद्धांत भुते तिसरा स्मार्ट वॉचचा मानकरी पहिल्या रजनीतील सिद्धांत भुते. सिद्धांत भुते. सिद्धांत भुते पहिल्या रजनीतील स्पर्धक आहे. सिद्धांत भुते नाहीये. नेक्स्ट सिद्धांत भुते आहेत का? आहेत आहेत. सिद्धांत भुते आपण पाहतोय. एकदा जोरदार टाळ्या या सिद्धांतसाठी वाजल्या पाहिजेत मित्रांनो. स्मार्ट वॉचचा मानकरी तो ठरलाय. आणि ओमकार साळुंके यानंतरचा स्मार्ट वॉचचा मानकरी ओमकार साळुंके आपण आहात. अमोल राऊत नेक्स्ट स्मार्ट वॉचचा मानकरी अमोल राऊत आहेत, इथे उपलब्ध आहेत. अमोल दादासाठी एकदा जोरदार टाळ्या. या स्पर्धेसाठी जे प्रेक्षक म्हणून युट्यूबच्या मदतून स्पर्धा पाहत होते आणि कमेंट करत होते, अतिशय सुंदर यांची कमेंट होती. आणि त्यानंतर पुढील नाव असेल शिवभक्त विनुराजे. शिवभक्त विनुराजे हा तो देखील आहे, त्याचा देखील यथोचित सत्कार केला जाईल. शिवभक्त विनुराजे. आणि दुसऱ्या दिवसामध्ये एक कुणाल क्रिएशनला डबल स्मार्ट वॉच लागलं होतं. ते स्मार्ट वॉच कोणाला द्यायचं हे आपण स्मार्ट वॉच कुणाल क्रिएशनला दोनदा लागलं होतं, त्यामुळे एकदाच दिलं जाणार आहे. कोणाला दिलं जाईल? पिंटू दादा एक नाव सुचव. स्मार्ट वॉच कोणाला दिलं जाणार आहे? किंवा योगेश दादा तू एक नाव सांग. स्मार्ट वॉच कोणाला द्यायचं? पिंटू दादा तुझ्याकडे ऑप्शन टाकतो. संपूर्ण स्पर्धेमध्ये तो होता, तुझ्या बरोबर तो सहकार्य करत होता, असा कोण आहे? अंश माने. अंश माने. त्यानंतर मंगेशजी निंबरे. मंगेशजी निंबरे सर आपल्याला विनंती करेन, आपण आहात का इथे? मंगेशजी निंबरे सर. मंगेशजी निंबरे सर आपण इथे आहात का? विकास गावडे. सुंदर कमेंट होती विकासदादा गावडे यांची. आणि त्यानंतर अक्षय सावंत. अक्षय सावंत आपण आहात का इथे? तेजस इंदुलकर कोण आहेत का? तेजस इंदुलकरचे समर्थक तेजस इंदुलकर. त्यानंतर ओमकार चव्हाण. हा तेजस इंदुलकर आहेत वाटते इकडे. तेजस इंदुलकर. ओमकार चव्हाण. ओमकार चव्हाण. संकेत सावंत. ओमकार चव्हाण. ओमकार चव्हाण नाहीये. आहे आहे ओमकार चव्हाण उर्फ डीजे. ओमकार वारंगे. ओमकार वारंगे. प्रशांत मांडवकर.
अक्षय जाधव, अक्षय जाधव, कोकणकर, ओनली कोकणकर असं नाव होतं. कोण आहे पुढे या. विनायक राजवाडकर आणि संदेश पायरे. कोकणकरचं बक्षीस दिलं जातंय. संकेत सावंत, चला. हॅलो. आणि हे यूट्यूब लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचवत असताना जे आपल्याला वायफायसाठी कनेक्शन लागलं ग, ते आमचे मित्र नितेशजी गायमार साहेब यांच्याकडून हे उपलब्ध करून दिलं होतं. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. खास करून आपण ही 4 पर्व लाईव्ह स्वरूपामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवली गेली. ती पोहोचवत असताना नक्कीच नेटवर्क इश्यू आहे गणपतीपुळ्यामध्ये, त्यामुळे वायफायचं कनेक्शन इथे आपल्याला प्रत्येक टुर्नामेंटला उपलब्ध करून दिलं गेलं. ते आमचे मित्र नितेशजी गायमार यांचं पुन्हा एकदा आभार मानतो, कारण मोलाचं सहकार्य केलं गेलं आणि अशी चांगली क्लिअरिटीसाठी हे वायफाय आपल्याला दिलं गेलं. त्यांच्याकडून त्यांचे देखील आभार असतील. थोड्याच वेळामध्ये आपण बक्षीस वितरणाकडे जातोय. तत्पूर्वी जर काही ते कोणाचे आभार मानायचे राहिले असतील तर नक्कीच दिलगिरी व्यक्त करेल. जर का कोणत्या खेळाडूला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर करू शकतो. निकू सुवारे, जर का कोणत्या खेळाडूला आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर करू शकतो. खास करून निकू संघमालक प्रथमेश, पहिलंच वर्ष असेल. प्रथमेश वॉटर स्पोर्टचे संघनायक संघमालक,
कारण पहिलंच पर्व असेल, पहिल्या पर्वामध्ये नक्कीच विजयाचा रथ खेचला गेलाय, मनोगत व्यक्त करायचंय. नमस्कार. माझं हे बॉक्स आउट क्रिकेटसाठी हे पहिलं वर्ष म्हणण्यापेक्षा पहिलंच हे आहे. त्याच्यासाठी पिंट्याचा मेन सपोर्ट आहे. अमित दादा गणवटकर, आपला जेवढे सगळे मित्रपरिवार आहे सर्वच जण आपल्यासाठी, मया चव्हाण, महेशदादा चव्हाण, सगळेच आपल्यासाठी प्राधान्य देऊन आले होते पुढे. आणि त्याचसोबत काय झालं होतं की ही जी टुर्नामेंट माझ्या फॅमिलीमधून पण एक सपोर्ट होता की वाईफचा असेल किंवा की ही मॅच जाऊन खेळावी, आणि माझं टीम सिलेक्शनसाठीचं पण की मार्गदर्शन त्यांचंसुद्धा होतं. तर निकू झाला, राज झाला, आणि त्यानंतर पांडा आला होता. तर त्या लोकांनी पण एवढा सपोर्टिव्ह गेम सगळा दाखवला, त्याच्याबद्दल त्यांचं पण आभार आहे. पण मजा आली मला. हे नेक्स्ट टाइम ह्याच्यापेक्षा डबल एन्जॉय आम्ही पिंट्या करू, ही तुला गॅरंटी आहे. आणि ही जी माझी सगळी समोर टीम दिसते आहे ही आणखीन डबल असेल यावेळेस. पण तुझं जे नियोजन आहे ह्या संदर्भातलं, मी पहिल्या दिवशी पण तुझं त्या संदर्भात कौतुक केलं. मला माहिती पण नव्हतं. मी ज्या दिवशी पहिल्यांदा इकडे तू तयारी करत होता आणि नंतर लाईट लागल्यानंतर जे बघितलं आतमध्ये, वेगळं अप्रतिम होतं ते. त्याबद्दल तुझे मेन कौतुक आहे. एक नंबर होतं सगळं. आणि ओव्हरऑल GPL ही अशीच वाढत राहू दे. तुला पण शुभेच्छा आहे, आणि अशीच सगळी रंगतदार टुर्नामेंट होत राहू दे. थँक्यू. धन्यवाद. त्यानंतर निकू. प्रथम म्हणजे GPLचं आभार मानेन, म्हणजे पिंट्यादान मला ऑफर केली खेळायची. नंतर प्रथमेशदान मग विश्वास दाखवला, त्यामुळे आणखी गेम जरा जास्त स्ट्रॉंग झाला. आणि सर्वप्रथम म्हणजे माझी जी बॅटिंगची आता अपेक्षा होती की आता फायनलमध्ये माझी बॅटिंग झाली पाहिजे. लोकांना वाटलं होतं की निखिल बॅटिंग करेल, पण ती झाली नाही. त्यासाठी मी सॉरी बोलतो. थँक्यू. राजने सांभाळ. राज, 2 शब्द नक्कीच. कारण 2 वर्ष मित्रांनो GPL पासून लांब राहिला होता, परंतु तिसऱ्या पर्वामध्ये खेळत असताना नक्कीच विजयापर्यंत पोहोचलाय. काय सांगशील या स्पर्धेबद्दल? खरं तर एक उत्कृष्ट अशी स्पर्धा आहे. एक म्हणावं गेलं तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये SPL एक अशी टुर्नामेंट होते, आणि SPLच्या तोडीस तोड अशी ही GPL ही एक टुर्नामेंट आहे. आणि खूप उत्कृष्ट असं हे नियोजन आहे. आणि खरं तर धन्यवाद देतो या GPLच्या संपूर्ण कमिटीचे की त्यांनी या सर्व खेळाडूंना इकडे खेळण्याचा हा चान्स दिला. उत्कृष्ट असं मैदान सर्व खेळाडूंसाठी उपलब्ध करून दिलं. तितकंच मी धन्यवाद देतो प्रथमेश दादांचा की त्यांनी आम्हाला त्यांच्या संघामध्ये निवडून इथे खेळण्याची एक संधी दिली. आणि 2 वर्ष खेळू शकलो नाही, 3रं वर्ष होतं. आता बघूया पुढच्या वर्षी खेळायला जमतंय का. याच्यावरती धन्यवाद. अमोल कळंबटे. अमोल. अमोल कळंबटेने आपलं मनोगत व्यक्त करायचंय. कारण गेली 3 पर्व फायनलमध्ये खेळलाय, आणि 4 पर्व असेल, हे 4थं पर्व नाही. 4थं पर्व खेळत असताना एका चषकावरती विजयाचं नाव कोरलं, आणि 3 पर्वांमध्ये नक्कीच रन विजेता उपविजेता पदावरती. ओके, नक्कीच लकी असेल GPL. काय सांगशील GPL बद्दल? GPLचं सांगायचं झालं तर म्हणजे ज्यावेळी स्टार्टिंग झाली GPLची, त्यावेळी अंडरआर्म क्रिकेटमध्ये आमच्याकडे फक्त आम्ही ग्रामीण खेळत होतो. त्यानंतर मला वाटतं शुभम बोलला की आपली GPLची टुर्नामेंट आहे, इकडे फॉर्म भर, तू खेळतोय चांगला, खेळत असेल. त्या वर्षी आम्ही खेळलो. त्या वर्षी मला वाटतं 4थं बक्षीस पटकवलं पहिल्या वर्षी. दुसऱ्या वर्षी 3रं बक्षीस, तिसऱ्या वर्षी प्रथम क्रमांक, 4थ्या वर्षी रनरअप. गेल्या वर्षी यायला जमलं नाही, थोडा काही प्रॉब्लेम होता. पुन्हा एकदा ह्या वर्षी आलो, या वर्षी देखील रनरअप झालो. खरंच मला GPLची ट्रॉफी खूप लकी आहे. मात्र एक मी गणपतीपुळ्यातल्या सर्व लोकांची एक माफी मागू शकतो, कारण गेल्या वर्षीच्या आदल्या वर्षी काही गोष्टी झाल्या, त्या गोष्टी आम्ही म्हणजे असं जाणून बुजून झालं नव्हतं किंवा हे नव्हतं. त्यानंतर थोडं माझ्यावर नाव आलं होतं की अमोल मुलं असं झालं, आमच्या टुर्नामेंटला गालबोट लागलं, असं झालं होतं. आणि हे माझ्या मनात खूप होतं, म्हणून मी गेल्या वर्षी खेळलो नाही. कारण बोललो स्वतःला कुठेतरी मागे ठेवावं,
कारण ज्यांच्या मुलं झालं ते येऊन इकडे खेळले, पण मला असं वाटत होतं की माझ्या मुलं कुठंतरी काहीतरी वाटतंय, म्हणून मी 1 वर्ष थांबलो. त्यानंतर मी तुला सुद्धा कॉन्टॅक्ट केलं की काय करायला पाहिजे, माझं असं काय चुकलं. त्यानंतर तू बोलास की नाही आपला मॅथचा काय विषय नव्हता, म्हणून मी पुन्हा एकदा ह्या वर्षी फॉर्म भरला, पुन्हा एकदा खेळलो आणि पुन्हा एकदा फायनलमध्ये आलो. खरंच मला ही GPLची ट्रॉफी खूप लकी आहे आणि मी खरोखर मनापासून आहे ना, मनापासून सर्वांचं म्हणजे माफी मागतो की अशी चुकी म्हणजे चुकी नाही, फक्त आमचं थोडं एक बोलणं एक हे झालं होतं, मिसअंडरस्टँडिंग झाली होती. हां हां. आणि योगेश दादा आहेत, त्यांच्या टीममधून सेकंड प्राईज आम्ही मारलं होतं. तर नक्की मी ह्या ग्राउंडवरती आज पुन्हा शब्द देतो की ह्याच्या पुढे कधीच माझ्याकडून अशी कुठची गोष्ट होणार नाही आणि मी नेहमी एक चांगला प्लेअर म्हणून इथे येऊन खेळत राहीन. थँक्यू. चला जाऊया वैयक्तिक चषकाच्या दिशेने. त्यानंतर या स्पर्धेसाठी आपल्याला वैयक्तिक चषक दिले गेलेत. कुमारी साईशा प्रशांत गुरव यांच्याकडून फलंदाज, गोलंदाज, मालिकावीर असेल, क्षेत्ररक्षक असेल, त्यानंतर सामनावीर असेल, हे चषक देण्यात आले. त्यानंतर मालिकावीरासाठी फैज स्पोर्ट यांच्याकडून ही बॅट दिली गेले. त्यानंतर बेस्ट फलंदाज याच्यासाठी फरहान स्पोर्ट यांच्याकडून देखील बॅट दिली गेले. त्यानंतर सामनावीरासाठी आमचे मित्र अमरजित येद्रे यांच्याकडून सामनावीरासाठी टी शर्ट दिलं गेलंय आणि त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाजीसाठी शूज दिले गेलेत. त्यांचं देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. जाऊया वैयक्तिक चषकांच्या दिशेने. या संपूर्ण टुर्नामेंटचा उत्कृष्ट बॅट्समन ठरतोय तो प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा निखिल सुवारे, उत्कृष्ट फलंदाज. हे स्पॉन्सर केलं गेले फरहान स्पोर्ट बॅट आणि त्यानंतर साईशा प्रशांत गुरव, प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून हे शील्ड दिलं गेलंय. प्रशांतजी गुरव आणि साईशा गुरव यांनी हे सन्मानित करायचंय. उत्कृष्ट फलंदाज बेस्ट प्रथमेश वॉटर स्पोर्ट्सचा निखिल सुवारे. बेस्ट फलंदाज निखिल सुवारे, पर्व 6चा. त्यानंतर या संपूर्ण मालिकेचा बेस्ट बॉलर ठरतोय तो आदिष्टी बॉईज संघाचा विशाल, उत्कृष्ट गोलंदाज, ज्याला फक्त 500 पॉइंट वरती संघामध्ये सामील करून घेतलं होतं. त्या गोलंदाजाने आपल्या संघाला फायनल पर्यंत नक्कीच पोहोचवलंय. चषक दिलं गेलंय साईशा प्रशांत गुरव तसेच प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून आणि शूज दिले गेलेत भवानी स्पोर्ट्सचे सर्व अमरजित येद्रे यांच्याकडून. दरवसकर सर यांना विनंती करेन की त्यांनी हा सन्मान द्यायचा आहे. या स्पर्धेचा उत्कृष्ट गोलंदाज त्यानंतर या स्पर्धेचा बेस्ट फिल्डर ठरतोय तो प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा आर्यन, ज्याने चांगलं क्षेत्ररक्षण करून आपल्या संघाला धावा वाचवण्यामध्ये यश दिलं. तो आर्यन प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा. रुपेशजी जाधव यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. बेस्ट क्षेत्ररक्षक त्यानंतर फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच, फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच ठरतोय तो
फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच पुन्हा एकदा राज तोडणकर, फायनल मॅचचा मॅन ऑफ द मॅच. टी शर्ट भवानी स्पोर्ट अमरजीत येदिरे यांच्याकडून देण्यात आलंय आणि तसंच चषक देण्यात आलंय कुमारी साईशा प्रशांत गुरव. अभिलाष पिलनकर यांच्याकडून हा सन्मान स्वीकारायचा आहे. टी शर्ट दिलं गे भवानी स्पोर्ट यांच्याकडून फायनल मॅचचा सामनावीर राज तोडणकर. आणि सर्व प्रेक्षकांमधून नाव येऊन दे या संपूर्ण मालिकेचा मालिकावीर, या संपूर्ण मालिकेचा मालिकावीर कोण असेल? या संपूर्ण मालिकेचा मालिकावीर असेल मोहीन काझी, ज्याने चषक दिलं गेलंय कुमारी साईशा प्रशांत गुरव तसेच प्रशांत प्रकाश गुरव यांच्याकडून आणि बॅट स्पॉन्सर केलंय फाई स्पोर्ट यांच्याकडून सन्मानित केलं जातंय. वैभवजी पवार आणि किशोरजी गुरव यांनी हा सन्मान द्यायचा आहे. मालिकावीर पूर्ण स्पर्धेचा. आणि मित्रांनो पुन्हा एकदा आठवण करून देतोय, यावर्षी बॅट आणि चषक दिले, पुढच्या वर्षी आपल्या इथे मालिकावीरासाठी नक्कीच ऍक्टिवा किंवा ज्युपिटर गाडी असेल, हे लक्षात ठेवायचंय. त्यानंतर चतुर्थ पारितोषिकाकडे जातोय. चतुर्थ पारितोषिक आपल्याला दिलं गेलंय जुई योगेश माने तसेच योगेश राजाराम माने यांच्याकडून हे चषक देण्यात आलंय. रोख रक्कम दिली गेली सुयोगजी भिडे यांच्याकडून. सर्व मान्यवरांच्या हस्ते हे चषक स्वीकारायचंय. चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपल्या पंचक्रोशीतील संघ बीबीसी बुतेवाडी. मान्यवरांनी यायचंय आणि चषक आणि रोख रक्कम द्यायचे. ट्रॉफी घे. चौथ्या पर्वाचा विचार केला तर महानवलनाथ करबुडे चौथ्या क्रमांकावरती जाताना दिसला होता, परंतु या वर्षी एक पाऊल जी योगेश माने आणि योगेश राजाराम माने यांनी दरवाजकर सर, वैभवजी पवार, तालुकाध्यक्ष रुपेशजी जाधव यांनी, त्यानंतर पाचकोडे साहेब यांनी देखील यायचंय आणि हा सन्मान द्यायचा आहे. दोन्ही बाजूला यायचंय दोन्ही खेळाडूंनी. त्यानंतर मित्रांनो 2 नंबराने प्रथम क्रमांकाकडे वळत असताना या कमिटीसाठी ज्यांनी सहकार्य केलं, हे कमिटीचे टी शर्ट मारण्यासाठी ते आमचे मित्र दुर्वासभाई पाटील यांनी हे कमिटीसाठी टी शर्ट दिले होते, त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. तसेच
अशोकजी चव्हाण, निलेशजी माने यांनी लाईटची व्यवस्था केली होती. तसेच हे जे आपण पडदे बघतोय मंडपाचे ते आपल्यासाठी सहकार्य केलं होतं. सूरजजी गवतडे यांचे देखील आभार असतील. तसेच जे आपण मैदानाच्या गोल चाळं बघतोय ते आमचे मित्र मंगेशजी गव्हाळी यांनी उपलब्ध करून दिलं होतं, त्यांचे देखील आभार असतील. तसेच टेज आणि खुर्चीची व्यवस्था केली होती चंडिका ट्रस्ट गणपतीपुळे यांनी ही व्यवस्था करून दिली होती. त्यानंतर जे आपण स्कोरसाठी टेबल वापरले जात आहेत ते आपल्याला उपलब्ध करून दिले होते दिलीपजी केळकर. या सर्व दात्यांचे आमच्या मंडळाकडून आभार असतील. आता लगेचच या 6व्या पर्वातील उपविजेता संघ ठरतोय आदिष्टी बॉईज रत्नागिरी. सर्व संघाने पूर्ण यायचंय आणि आपलं चषक स्वीकारायचंय. आदिष्टी बॉईज रत्नागिरी प्रथम पारितोषिक असेल 21,000 आणि चषक द्वितीय पारितोषिक असेल 21,000 आणि चषक द्वितीय पारितोषिक. योगेश दादा बक्षीस वितरणासाठी यायचंय. पारितोषिक दिले गेले संदीप दादा कदम आणि प्राचीन कोकण यांच्याकडून हे पारितोषिक दिले गेले. त्यांचे देखील आमच्या मंडळाकडून आभार असतील. द्वितीय पारितोषिक रोख रक्कम. डीजे कैलासवाशी आदिती सुरेश चव्हाण आणि उमेश भन्सारी रोख रक्कम. योगेश माने, योगेश राजाराम माने. रोख रक्कम कैलासवाशी आदिती सुरेश चव्हाण. सुरेश चव्हाण सुरेश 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 चव्हाण. तर या स्पर्धेतील अंतिम महाविजेता ज्याला लीग्स मध्ये किंवा या अंतिम सामन्यामध्ये कोणीही हरवू शकलं नाहीये असा संघ प्रथमेश वॉटरफोर्ट वरवडे. आणि बक्षीस आपण पाहतोय चॅम्पियनची ट्रॉफी आहे जे योगेश माने यांच्याकडून विजय संघासाठी चषक आणि रोख रक्कम कैलासवासी आदिती सुरेश चव्हाण आणि उमेशदादा बनसारी यांच्याकडून ही देण्यात आली आहे. रोख रक्कम आणि आकर्षक चमचमणारी लग्नवेळी ट्रॉफी प्रथमेश वरवडे या संघाच्या दिशेने यावेळी चालले असेल. या वर्षीचा एकमेव असा संघ ठरलाय ज्याला संपूर्ण स्पर्धेमध्ये कोणी हरवू शकलं नाही असा संघ प्रथमेश वॉटर स्पोर्ट. अंतिम संघ प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ.
चला सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व खेळाडूंचे आभार मानतो आणि हे 6वं पर्व इथेच संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद.